असं ठेवायचं, जेणेकरून मुलांचे हात पण खराब होणार नाहीत. कारण मुलं आपली कशी आहेत माहीत आहे ना, जरा हात त्यांना खराब झालेला चालत नाही. नमस्कार, मी स्नेहल, नेहूज फूड मराठीमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. चला आपण आज बनवूया लहान मुलांसाठी एक स्पेशल डिश, जे आपल्या मुलांना खूप आवडेल. रोज रोज सकाळी डब्याची घाई असते ना मुलांसाठी, काय करायचं, तरी झटपट बनणारी क्विक अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी साहित्य दाखवते मी तुम्हाला. पाऊण वाटी ज्वारीचं पीठ, पाऊण वाटी गव्हाचं पीठ, एक कांदा मीडियम साईजचा, 4 ते 5 हिरवी मिरची, 5-6 कळी लसूण, अर्धा इंच आलं, पाव चमचा जिरे, पाव चमचा ओवा. हे आपण वाटून घेणार आहोत. जास्त बारीक नाही वाटायचं आपल्याला, जाडं वाटून घेऊया. ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आपण वाटलेला ठेचा, या हा कांदा, पाव चमचा हळद, त्यानंतर टाकूया पाव चमचा चाट मसाला, चवीप्रमाणे मीठ, त्यानंतर टाकूया कोथंबीर. कोथंबीरला आपल्याला कंजूसी नाही करायची, कोथंबीर आपण भरपूर टाकूया. आता हे सर्व टाकून आपण हे छान मिक्स करून घेऊया. आणखीन टेस्ट वाढण्यासाठी 2 चमचे बेसन टाकूया. मीठ बरोबर टाकायला पाहिजे यामध्ये. आता आपण थोडं करून पाणी ॲड करूया. सॉफ्ट असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. यामध्ये गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ आपल्याला समप्रमाणातच टाकावं लागेल. अगर ज्वारीचं पीठ जास्त झालं तर आपल्याला भाकरीची टेस्ट येईल. गव्हाचं पीठ जास्त झालं ना तर हे आपला पराठा किंवा धपाटे किंवा थालीपीठ हे आपलं कडक होण्याची शक्यता आहे. तर आता मी तुम्हाला पूर्ण मळल्याच्या नंतर दाखवते. चला तर मग मी ह्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. घट्ट केलं तर काय होईल की आपले पराठे क्रॅक होतील, आणि पातळ केलं तर काय होईल, आपण तव्यावर टाकताना थोडा प्रॉब्लेम होईल. यासाठी आपण ना मीडियम असं सॉफ्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि मळताना कमीत कमी 5 ते 7 मिनिट आपण ह्याला छान मळून घ्यायचं. चला आता आपण ह्याला 10 मिनिटासाठी रेस्टला ठेवूया आणि त्यानंतर भेटते मी तुम्हाला. आपण आता सुरुवात करूया. यासाठी आपण काय करूया, एक प्लास्टिक घेऊया, तुपाचा किंवा तेलाचा हात लावून थोडंसं त्यातलं पीठ घेऊन, हाताला पण थोडंसं तेल किंवा तूप लावून. प्लास्टिकसाठी तुम्ही काहीही जुगाड करू शकता, जसं की तुम्ही दुधाच्या पिशव्या वापरू शकता किंवा मोठ्या बिस्किटाचे पॅकेट्स वापरू शकता. सेंटरला पण आणि साईडला पण चारी बाजूने थोपण्याचा प्रयत्न करायचा. आकार तुमच्या आवडीप्रमाणे करा, पण माझ्या मते लहान मुलांना देण्यासाठी असे छोटेच पराठे बरे दिसतील आणि डब्यामध्ये पण बसतील ना. जास्त पातळ पण नको आणि जास्त जाडा पण नाही, मीडियम असं आपल्याला हे करून घ्यायचं. सेंटरला आपण एक थोडंसं होल पाडायचं. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन क्लिक करा. याने काय होईल की माझे पुढचे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा पराठा अलगद असा काढून, असा वरची बाजू खाली, खालची बाजू वर, हे असं याला आपण छान थोडं भाजत आलं ना, आपण साईडला थोडं तेल किंवा तूप सोडायचं. असं मीडियम गॅसवरती आपण हे प्रोसेस करायचं. चला आपण आता पलटून घेऊया. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचे आपल्याला. आता आपण याला काढून घेऊया. पीठ आपल्याला जास्त पातळ नको आहे. पातळ जर केलं ना आपण पीठ तर प्लास्टिकवरून पराठा निघणारच नाही. घट्ट केलं ना तर पराठा आपला साईडला क्रॅक होईल, अशा साईडला ना क्रॅक होईल. त्यासाठी आपल्याला मीडियम असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि मळल्यानंतर पण आपल्याला जास्त टाईम ठेवायचं नाही. कमीत कमी 8 ते 10 मिनिट खूप झालं. अगर जास्त मळलं तर तुम्ही पटकन लगे पण करू शकता. चला आणखीन एक बघूया आपण. पावसाळ्याचे दिवस असतील ना, आहेत ना, असं चटपटे पदार्थ मुलांना फार आवडतात. रोज पोहे किंवा शिरा खायला मुलं कंटाळून जातात ना. हे जे काट आहेत ना ते थोडे पातळ करण्याचा प्रयत्न करायचा. चला आता मी तुम्हाला डायरेक्ट तव्यावरती टाकून दाखवते. तवा छान गरम करून घेतला आहे. त्यावरती आपण तेल किंवा तूप टाकूया थोडं.
साईडला आपण थोडंसं तेल किंवा तूप टाकूया. आता आपण पलटून घेऊया. आपला पराठा दोन्ही साईडने छान भाजून झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. आता मी सर्व करते आणि दाखवते तुम्हाला. काढून घेऊया. चला, मस्त खमंग खुसखुशीत तर नाही म्हणता येणार, पण खमंग टेस्टी असे आपले पराठे बनवून तयार झालेले आहेत. तेवढ्या पिठामध्ये आपले 6 पराठे झालेले आहेत. मुलांना देताना आपण काय करायचं, एका पराठ्याचे 4 पार्ट करायचे. आपण केल्यानंतर हे असे एवढं आवश्यक असेल तेवढंच लावा. डब्यात ठेवताना आपण काय करायचं, असं आपण करून मुलांना देऊ शकतो. चला तर मग आजची आपली रेसिपी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहूच फूड मराठी. भेटूया असंच नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.